नमस्कार. मी आजपर्यंत कधीच फार्म हाऊसवर राहिलो नाही. माझ्या बिल्डिंग मधले माझे मित्र श्री परुळेकर गेली अनेक वर्ष मला त्यांच्या कोकणातल्या फार्म हाऊसवर जाऊ म्हणत होते, पण या ना त्या कारणाने ते जमत नव्हतं. आज शेवटी जमवलच. आमच्या बरोबर आमचे अजून एक मित्र श्री धारप सुद्धा आहेत. सध्या त्यांच्या फार्मवर बहुतांशी काजूची लागवड आहे. त्या व्यतिरिक्त असलेली काही इतर झाडे म्हणजे चिकू, आंबा, दालचिनी, चिंच, गवती चहा, चाफा इत्यादी. या व्हिडिओत आपण ते सर्व बघणार आहोत. मुंबईहून निघून पुणे, सातारा, कराड मार्गे कोकणात चाललो आहोत. फार्म हाऊस रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात खेरावसे या गावी आहे. आता आपण आंबा घाटात आहोत. प्रसन्न सकाळ. अजून सूर्योदय व्हायचाय. सगळीकडे धुक्याची चादर पसरली आहे. फार्म हाऊसच्या गच्चीवरून दिसणार हे दृश्य. आता सूर्योदय होतोय. टाकी मुद्दामच वाहू दिली जाते. पाणी या मार्गाने झाडांना पुरवलं जातं. पानं दवबिंदूंनी न्हाऊन ताजी तवानी झाली आहेत. ही काजूच्या झाडावरची फुले, मोहोर. काजूच्या बिया. अरे वाह, तोंडाला पाणी सुटलं. सकाळच्या कोवळ्या उन्हात हे काजू अधिकच सुंदर दिसतायत. या बियांना ओल्या काजूच्या बिया म्हणतात. आतला गर गोड लागतो. भाजी तर फारच चविष्ट लागते. हा हिरवा काजू अजून पिकायचा आहे. हा तयार काजू. काजूच्या बिया वाळवून वरचे टणक आवरण काढून टाकतात की आपण घरी खातो तो काजू आतून निघतो. काजूचे फळ कापून तिखट मिठाबरोबर खायला छान लागते. त्याचे इतर उपयोग म्हणजे भाजी बनवतात, तसेच व्हिनेगर, चटणी, ज्यूस, जाम व फेणी सुद्धा बनते.
फार्म हाऊस म्हटलं की विहीर हवीच. चांगली मोठी विहीर आहे. बघूया आत पाणी किती आहे. ही नव्याने लावलेली काजूची झाडे. चारही बाजूला झाडी. मस्तच वाटतंय. ही जुनी टोपली आता निसर्गाशी एकरूप झाली आहे. मुंग्यांचं वारुळ. घरासमोर चाफा पण आहे. हे दालचिनीचं झाड. याची पानं सुकवून आपण घरात वापरतो ती दालचिनी बनते. गच्चीच्या जिन्याखाली मधमाशांनी पोळं बांधलंय. हे लेमन ग्रास किंवा गवती चहा. याला पाती चहा असं पण म्हणतात. आंब्याचं छोटंसं झाड पण मोहर लागलाय. हे थोडं वाढलेलं आंब्याचं झाड. चिनार वृक्षासारखं दिसणारं चिंचेचं झाड. गवत कापण्याचं काम सुरू आहे. एक मिनिट जरा वरती घ्या. एक मिनिट थोडं हे फक्त बघा वर. हां श्री परुळेकर आपल्याला काही माहिती सांगत आहेत. बाजूला आहेत ते श्री धारप. 8 ते 9 इंचाच्या वरती पाणी असतं या ठिकाणी पावसात. अप टू सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत असतं पाणी. त्यामुळे या पोर्शनमध्ये काहीही आपण लागवड करू शकत नाही. मी एकदा प्रयत्न केलेला, नारळांना पाणी भरपूर लागतं म्हणून नारळ या भागात जवळजवळ 50 नारळ लावलेले होते. पण इथे डुकरांचा प्रचंड त्रास आहे. डुकरांच्या त्रासामुळे डुक्कर येतात आणि त्याचं मूळ खातात. म्हणजे नारळाचं जे खाली भाग असतो तोच खातात आणि तो खाल्ल्यामुळे वरती झाड जिवंत असं दिसतं, पण ते कालांतराने 1-2 महिन्यानंतर ती मेली. त्याच्यानंतर काही काजू लावायचे प्रयत्न केले. त्या काजू सुरुवातीला जगले, पण पावसाच्या वेळेला त्याची मुळं कुजली आणि ती झाडं मेली. त्यामुळे आता ह्या पोर्शनमध्ये काही लावत नाही. फक्त निसर्ग सौंदर्य त्यावेळेला जे सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत असतं ते बघण्यासाठी म्हणून इथे येऊन बघता येतं. बाकी काय नाही. हा तलाव पुढचा इथून पूर्ण तलाव आहे. हा बॅकवॉटर तलावाचा पूर्ण पाठपर्यंत गेलेला आहे. हाच तो तलाव ज्याचं पाणी पावसाळ्यात फार्म हाऊस पर्यंत पोचतं.
सूर्यास्ताची वेळ होत आली आहे. घराच्या गच्चीवरून सूर्यास्त बघण्यासाठी लवकर जाऊया. हे फार्म हाऊस. लाल मातीच्या विटा वापरल्या आहेत. सूर्यास्ताच्या वेळच्या सोनेरी किरणात कोकणातलं घर सुंदरच दिसतंय. चंद्रोदय झालाय. वरती चंद्र दिसतोय छोटासा. हे जे मोठं झाड दिसतंय ते जांभळाचं. घराच्या गच्चीवरून दिसणारा सूर्यास्त. रात्र झाली आहे. सुक्या गवताची गंजी पेटवली आहे. फार्म हाऊसवर राहण्याचा माझा पहिला अनुभव खूपच सुंदर होता. आशा आहे तुम्हाला पण आवडला असेल. धन्यवाद.